पाणयातलो गाव पाणखोल जुवा. आकाशी स्वप्न एकटेच झुलते. कोकण म्हटलो की आठवता ती हिरीगार डोंगर दरी. या सुंदर कोकणातलो गाव माझो लय भाई. चारय बाजून होता दिमाखात गड नदी. पाणयात असा आमचो गाव. पाणखोल जुवा बेट उभ्यामध्ये. पाणयात असा आमचो गाव. पाणखोल जुवा बेट उभ्यामध्ये. शांत स्वच्छ सुंदर वातावरण गावात इल्यार गावता. घड्याळाच्या काट्यावरचा धावणा हैसर इल्यार थांबता. सभोवताली निळाशार पाणी. कौलारू घरा हिरीगार शेतीवाडी. नदीतल्या पाण्यात पोहताना मासे घेतत पाण्याच्या वर उडी. गावात जाऊचा म्हटला तर आधी करूची लागता होडी. गावात जाऊचा म्हटला तर आधी करूची लागता होडी. नदीतसून अलगद चलता पाहुण्यांका घेऊन पैलाडी. नदीतसून अलगद चलता पाहुण्यांका घेऊन पैलाडी. नारळी फोपळीच्या बागा, त्याच्या अधिमधी केळीची झाडा. निसर्गान भरभरून दिल्यान हा शोधून मिळाची नाही अशी जागा. नारळाच्या झाडाक कल्पवृक्ष कित्याक म्हणतत ह्या हैसर इल्यार कळता. हैल्या प्रत्येक घरात माडापासून उपयोगी वस्तू बनता. मासे, कालवा, चिंगळे, शिंपले हैल्या नदीत गावतत. अहो वाटाप काढूक सांगाचा आणि खुशाल धरूक जावचा. गावात इल्ल्या पाहुण्यांचा स्वागत हय शहाळ्यान होता. माडार चढणारो नसलो तर तांदळाच्या पेजेन पोट भरता. दारार इल्ल्या माणसांका गाववाले उपाशी पाठवचे नाही. घरातल्यांका काय रवला नाही तरी हैसून वाट सरू भुकेन जाऊचो नाही. निसर्ग सौंदर्याची मुक्त उधळण जगात गाजणारो आमचो तालुको मालवण. पर्यटना बरोबरच लोक हायचे गमतीशीर. आमचा पाणखोल म्हणजे कोकणचा काश्मीर. आमचा पाणखोल म्हणजे कोकणचा काश्मीर. वाडोळेश्वर आमचा ग्रामदैवत आणि वाघेश्वर आमचो देव. सुशेगात रवांदे गाव माझो. देवा सगळ्यांका सुखी ठेव. देवा सगळ्यांका सुखी ठेव.